नमस्कार, फूडीज कॉर्नर मराठीमध्ये आपले स्वागत आहे। तर नवरात्र चालू आहे। नवरात्रामध्ये उपवासाला काय बनवायचं, तर आज आपण बनवणार आहोत वरईची तिखट अशी पुरी बनवणार आहोत। तर वरईची पुरी कशी बनवायची ते बघूयात आपण बनवणार आहोत वरईची तिखट पुरी। तर त्याच्यासाठी मी इथे 1 कप वरई घेतलेली आहे। तर ती मी आता 1 तास पाण्यात भिजत घालणार आहे। तर आता त्याच्यासाठी आता मी एक बाउल घेते। आता मी 1 कप वरई घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घेते। मी ही वरई स्वच्छ पुसून घेतलेली आहे, धुवून घेतलेली नाही यावेळेस। तर एकदम स्वच्छ कापडावर अशी पुसून घेतलेली आहे। तर आता ती 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहोत। आता आपल्याला वरईची तिखट पुरी बनवायची आहे। तर त्याच्यासाठी ही वरई मी धुवून घेते स्वच्छ। याच्यातलं मी आता पाणी काढून घेणार आहे। वरईतलं पाणी ओतून घेते। अशाच प्रकारे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ वरई धुवून घेणार आहे। आता मी वरईमध्ये पाणी ओतून घेते आणि 1 तास वरई भिजत ठेवते। 1 तास वरई भिजल्यानंतर काय होतं, वरई छान भिजते आणि पुरी एकदम छान। आता मी वरईवरती झाकण ठेवते। आता 1 तासासाठी मी झाकण ठेवलेलं आहे। आता आपला 1 तास झालेला आहे। आता आपली वरई छान अशी भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता। तर आता आपण वरईतलं पाणी काढून घेऊया। आपलं वरईतलं पाणी काढून झालेलं आहे। आता त्याच्यासाठी मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मीठ घेतलेलं आहे। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या आणि मीठ घालून घ्यायचंय। तर आता मीठ आणि मिरची आपली घालून झालेली आहे। आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला वरई घालून घ्यायची। आता आपण ही वरई त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत। वरईमध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही आहे आपल्याला। अशीच वरईची पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक अशी पेस्ट करायची आपल्याला। आता आपली वरई मिक्सरच्या भांड्यात घालून झालेली आहे। तर आता आपण मिक्सरला त्याची एकदम बारीक पेस्ट करून घेऊ। आता आपण मिक्सरला वरई आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे। एकदम बारीक अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे। आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे। आता कढईमध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया। आता आपलं तूपही घालून झालेलं आहे। आता आपण जी पेस्ट बनवलेली आहे वरईची, ती आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया। आता आपली वरईची पेस्ट ही टाकून झालेली आहे। आता आपण व्यवस्थित असं मिक्सरचं भांडं धुवून त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया। जास्त पाणी घालायचं नाही, जास्त पेस्ट लागली होती मिक्सरच्या भांड्याला, म्हणून मी ते पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलं। तर आता आपण हे एकसारखं हलवत राहायचं मिश्रण। घट्ट असा त्याचा गोळा तयार झाला पाहिजे। आता तुम्ही इथे पाहू शकता किती छान आपला असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे। एकदम व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा। आपला छान असा गोळा तयार झालेला आहे। आता तूप टाकल्यामुळे काय झालं, जास्त आपलं चिटकलं नाही मिश्रण त्याला, त्याच्यामुळे थोडंसं तूप टाकून घ्यायचं आपण, कारण वरई ही लगेच चिटकत असते। आता आपलं छान असं मिश्रण झालेलं आहे तयार। तर आता मी गॅस बंद करते आणि एका ताटामध्ये हे मिश्रण वरईचं तयार झालेलं काढून घेते। आपण ताटालाही थोडंसं असं तूप लावून घेऊया चमच्याने आणि मग त्याच्यामध्ये आपण मिश्रण टाकून घेऊया। छान असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे। आता हे आपण 5 ते 10 मिनटं थंड करायला ठेवूया। थंड होऊन देऊ 5 मिनटं। तर आता आपलं पीठ असं थंड झालेलं आहे। जास्त थंड पण नाही होऊन द्यायचं, मीडियम थंड आहे तोपर्यंत व्यवस्थित असं छान मळून घ्यायचं आपण। एकदम व्यवस्थित असं आपलं पीठ मळलं जातंय। बोटाने असं व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचं, म्हणजे जरा मऊसर पीठ होतं। आता आपला छान असा गोळा मळून तयार आहे। पुरीसाठी लागणारं पीठ व्यवस्थित झालेलं आहे आपलं। हे असं थोडंसं लागलेलं आहे, ते व्यवस्थित आपण काढून घेऊया
आणि आपला पुरीसाठी लागणारा गोळा किती मऊ तयार झालेला आहे तुम्ही पाहू शकता. एकदम आपल्या गव्हाची कणिक जशी मळतो तसं झालेलं आहे. तर आता आपण त्याच्या पुऱ्या लाटून. आता पुरी तळण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे मी पुरी तळण्यासाठी. उपवासाला आपल्याला पुरी लागते त्याच्यामुळे आपण शेंगदाण्याच्या तेलाचाच वापर करायचा आहे. आता मी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेते. आपल्याला पुरी लाटायची आहे त्याच्यामुळं खाली चिटकावी नाही म्हणून आपण पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता मी एक गोळा घेते आपल्या पिठाचा तोडून. आता मी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे तोडून. व्यवस्थित त्याला गोल आकार करायचा. असे छोटे छोटे गोळे करायचे त्याचे. आपण जशी नेहमीची पुरी करतो तसे गोळे करायचे. आता मी पुरी व्यवस्थित अशी लाटून घेते. थोडं थोडं पुरी लाटताना थोडे चिरा पडतात पुरीला, कारण हे पीठ काय एवढं आपल्या कणकेसारखं नसतं. अशा पद्धतीने मी आता पुऱ्या लाटून घेते. तिने आपली पुरी लाटून झालेली आहे. जास्त पातळही नाही करायची, जास्त जाडही नाही करायची. छान पुरी लाटून झालेली आहे आपली. अशा पद्धतीने मी पुरी लाटायला घेतली. दुसरी पण सेम तशीच पुरी लाटून घ्यायची आपल्याला. आपली दुसरी पुरी लाटून झालेली आहे. तर आता मी पुऱ्या लाटून घेते. पुरी तेलात तळून घेऊया. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण पुरी तेलामध्ये सोडून घेऊया. आता आपण पुरी तेलामध्ये सोडलेली आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आपल्याला. पुरी आपली किती छान फुगलेली आहे तुम्ही पाहू शकता. एकदम आपली गव्हाच्या कणकेच्या जशा आपण पुऱ्या बनवतो एकदम तशीच आपली पुरी वरईची फुललेली आहे. आता आपण तिला उलटवून घेऊया. आता आपण पुरी उलटवून घेतलेली आहे दुसऱ्या बाजूने. आता ही पुरी तळायला जरा वेळच लागतो, कारण ही वरईची आहे त्यामुळे. गव्हाची पुरी आपली पटकन तळून होते. तिला पलटवून घेऊ. जरा लालसर रंगावरच आपण ही पुरी तळू, म्हणजे खायला अगदी छान लागते. आणि ही पुरी 2 दिवस टिकते चांगली. पुरी काढून घेऊया. किती छान पुरी आपली फुललेली आहे तुम्ही पाहू शकता. आता आपण ही पुरी काढून घेऊया. टिश्यू पेपरवर आपली पुरी काढून झालेली आहे. आता मी दुसरी पुरी याच पद्धतीने तळून घेते. आता अशाच प्रकारे आपण दुसरी पुरीही टाकून घेऊया तेलामध्ये. आता आपली दुसरी पुरी तेलामध्ये टाकून झालेली आहे. दुसरी पुरी छान अशी फुगलेली आहे. तर आता आपण तिलाही असं पलटवून घेऊया. आपण दुसरी पुरी छान अशी पलटून झालेली आहे आपली. छान अशा वरईच्या पुऱ्या फुगतात. उपवासाला काय करायचा हा प्रश्न असतो, तर तुम्ही अशा पद्धतीने तिखट वरईच्या पुऱ्या करा. आता आपण ही पुरी चांगली अशी लालसर रंगावर तळून घेऊया. परत मी या पुरीला आता उलट करून घेते. तर उलट करून घेतलेली आहे. आता आपण पुरी परत पलटवून घेऊया. छान लालसर आपली पुरी छान अशी लालसर तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. ती छान कलर आलेला आहे आपल्या पुरीला. तर आता आपण काढून घेऊया टिश्यू पेपरवर ही पुरी. दुसरी पुरीही काढून झालेली आहे. तर आता अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेते. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेते. किती छान आपली पुरी फुगलेली आहे. तर आता मी सर्व पुऱ्या तळून घेते. आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपली वरईची पुरी तयार झालेली आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे वरईची पुरी तयार करून बघा. खूप छान होते. ही पुरी 2 दिवस टिकते. तुम्हाला जर माझी ही वरईची पुरी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ही पुरी दह्याबरोबर खायला खूप छान लागते. दही आणि पुरी, तिखट पुरी तर खूप छान अशी आपण प्रवासात पण नेऊ शकतो ही पुरी.